सो आता आहे डे 2 ऑफ आर मिस्टर अँड मिस पर्सनॅलिटी कॉन्टेस्ट. आज आमचा क्रिएटिव्ह लुक आहे जो मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेला. मी तुम्हाला म्हटलेलं की आमच्या मेकअपचं डिस्कशन चालू आहे आणि ते सगळं. सो ते आज होणार आहे. ह्या दिवशी आमचा मेकअप होणार आहे, आमचे कॉस्ट्यूम वेगळे आहेत आणि आज रामभाऊ नसल्यामुळे मलाच गाडी चालवायची आहे, त्यामुळे मी घरातच सुरुवात रेकॉर्ड करतो आहे. सो दॅट वाईल ड्रायव्हिंग आय डोंट यूज दिस काइंड ऑफ कॅमेरा अँड स्टे सेफ. And yeah guys, do subscribe my YouTube channel. If you love the content, do drop a comment and share it among your friends. Thank you. So पार्किंग आहे, 8th फ्लोअरवरती आलो आहे. सुरुवातीला पेंटिंग दाखवण्याचं कारण असं की माझा जो क्रिएटिव्ह शूट आहे त्याची एक आयडिया येईल तुम्हाला. काय जस्ट थिंक ऑन इट अँड लेट मी नो. आय मीन दो दिस इज लाईक कम्प्लीट व्हिडिओ ऑफ इट बट स्टील बघा आणि सांगा. आणि माझं ही पेंटिंग सैनी ड्रॉ केलेली आहे. आम्हाला कॅनव्हास लागत होता आमच्या क्रिएटिव्ह शूटसाठी, तो मी घेऊन आलो. सेट केलेली आहे. ते बाकीचे स्टायलिस्ट लोक त्यांचं वाह्यात नाही म्हणते ना, दर एन्जॉईंग ॲक्च्युली वायबिंग. इकडे हे दोघं आता हा असा दिसतोय. आपण ह्याचं नंतरून बघूयात कसा दिसतोय, काय दिसतोय. मॉन्स्टर म्हणजे भयानक दिसतोय. तिकडे नाही, तिथं गॉडेस होती काहीतरी. मेकअप अरे काय होता एवढे उघडे का तुम्ही? एवढे उघडे का? ओ नाहीस. तर तुझं कसं आहे, कन्सेप्ट काय तुझी? काय? सो आता काय झालं, मॅडम काय बोलली तुम्हाला? मेकअप झाल्यानंतर पेटा बांधायचं. नाईस. तुझं काय असं इंडो वेस्टर्न आहे का? इसी कचेरी में मेरे की तो एक बंदूक की ताली थी ना, अब इसी कचेरी में सबसे बड़ी फोटो मेरी लगेगी. कसं वाटतं आज इथं आपण शूटिंगला आलो आहे? मस्त मजा येते. सगळे असे हे बघा फुल जामजूम कपड्यांमध्ये आलेले आहेत. आज सगळे खूप वेगळे दिसत आहेत आणि माझा पण लुक म्हणजे खूपच वेगळा आहे. तू मला जायला असं बोल ना की मी उठतो इथून. काय रे तुमचं मॉडेल कसं आहे? खूप चांगला आहे. कोल्हापुरी तांबडा पांढरा बेस्ट आहे. कोल्हापुरी तांबडा पांढरा हा रस्ता आहे का लुक आहे? मी सांगू इच्छितो रस्सा का लुक आहे हे ह्यामुळे विचारलं कारण आज सगळं जे इथे फुल झामझुम पण आहे. म्हणजे सगळ्यांचे लुक्स वेगळे असणार आहेत. सगळेजण रंगीबेरंगी. मी आता खूप साधा बसलो कारण तिकडे खूप जणांचे मेकअप चालू आहे. तुम्ही व्हिडिओच्या आधी पाहिलेच असेल, तुम्ही सर्वेशला पाहिलेच असेल की त्याचा मेकअप कसा चालू होता. आणि अजून त्याचा हेवी झालेला म्हणजे इथून दिसतोय की नाही दिसत माहीत नाही. बट लई खतरनाक झाला आहे त्याचा, म्हणजे भूत झाला आहे तो, भूत दुसरा शब्द. आताच्या तोंडावरती खूपच असा मेकअप बघताय तुम्ही असा आहे. I had an amazing time. फोटोग्राफर एकदम मस्त काम करतायत. ही टोल्ड मी एव्हरीथिंग दॅट आय नीड टू डू अँड माझे फोटोज पण खूप चांगले आहेत होपफुली. आणि आय मीन ऑब्वियसली आय एम वेटिंग फॉर मिस्टर प्रणव्स लुक एज वेल कारण अँड एव्हरीवन हिअर लुक्स प्रिटी अमेझिंग. सगळ्यांचे लुक्स आता रेडी करतायत अँड सम ऑफ अस हॅव गॉन ऑल ब्लॅक. Nice. And we also have a Greek goddess in the show. Yeah, nice. I love your makeup. So, this is Ruchi, and how was your experience? हातीचा look आहे. कुठला look आहे? So, it is made me a Greek goddess. Nice. So, they've entirely covered me in gold flakes, and I had an headgear, but they removed it because I was naked. So, but the entire experience was amazing. The stylists were amazing. Who are your stylist? Arva, Sumedha, and Sakshi. Damn good. Those three have done an amazing job. And the entire shoot was amazing. Pranav is an amazing person. Oh, काल वेडा म्हटलेली आज अमेझिंग. No, but the entire experience was amazing. It became much more amazing because of the people, because of the contestants. हा म्हणजे इनडायरेक्टली माझ्यामुळे खूप छान झालं तिला असं म्हणायचंय. नाही पण सगळे खूप छान होते. डॅम बॉय. दिस इज किरण आणि हे त्याचे स्टायलिस्ट आहेत. दॅट्स नाईस. तूने वो अक्षय कुमार का कौन सा तो एक कैरेक्टर है वैसा क्या है क्या? अक्षय कुमार का कॅरेक्टर आहे जॉईन. आदिती तू काय केलंय? स्टायलिस्ट कोण? नाव हां. हो, हा माझा लुक आहे. याला काय म्हणतात मलाच माहित नाही अजून. आमचे फोटोग्राफर सर आहेत. ॲक्च्युली हा माझा लुक आहे. असा मेकअप होणार आहे माझ्या फेसवर. हा माझा लुक आहे. आता विदाऊट मेकअप आहे. हा ॲक्च्युअल लुक असणार याचा आणि हा माझा असणार. ओ दॅट्स नाईस. आणि ते खाली पण पेंट करणार आहे. माझे सिक्स पॅक अजिबातच नाही. तुम्ही थोड्या वेळा सिक्स पॅक घेऊन येईल. मेकअपनी का? मेकअपने नाही रिस्पॉन्स करणार. नाईस. दिस इज अक्षय. तुझा काय लुक आहे? माझा वाईट लुक आहे. अरे हां मी विसरलो. तुझ्याकडे एक चेन्स आणि हे खूप असतात. येस नाईस. जस्ट लुक ॲट दिस आर्टिस्ट. दे आर वर्किंग सो हार्ड. वाव. So good to see you all.
हॅलो. ते दिसतच आहे ते. नाईस, यू लुकिंग प्रिटी. हो, आय एम लुकिंग राईट नाव. ॲक्च्युली त्याच्यात पण अर्ध हेअर डनच नाही ना आपली. नाही, हेअर वगैरे काहीच केलं नाही आहे. सी माय लुक आफ्टरवर्ड. दिस इज माय मेकअप आर्टिस्ट फॉर नाव. आय मीन फॉर टुडे. काल ही होती, आज मी आहे. पावडर दे मॅमला. फुल व्हाईट सनी भाई. मेकअप हिने केला आहे. इथे पाउडर है. वॉच वाओ, इधर ये वॉक की प्रैक्टिस करते हुए शुभम भावसार. वाओ गाइस, लुकिंग सेक्सी. डैम ब्रो, दिस गाइस लुक ए एज हेल. बघू इकडे फिर अख्खा कडक. सो मी आता असा दिसतो आणि आता थोडीशी प्रॅक्टिस करतोय आणि प्रिया सॉरी रुची मला शूट करते. गेली गाण केली, जॅक्स पॅरोनी गाण केलेली आहे. अरे काळं येत आहे. आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा की आम्ही सगळे कसे दिसतोय, अतरंगी, वेडे का खूप छान. कारण ह्याच्या मागे खूप मेहनत घेतलेली सगळ्यांनीच. मेकअप आर्टिस्ट असून दे, आमचे अमृता मॅमचे स्टायलिस्ट असून दे, किंवा सगळेच म्हणजे अभ्यंग सर पासून सगळ्यांनी एवढी मेहनत घेतली आहे आणि हे सगळे आमच्यावरती काम करते. ते बघून आम्हाला खूप असं वाव वाटतंय. यो थांब तू. सो शुभम तिकडे बघ. नाईस. सो तर विषय काय तुझं, काय म्हणजे कोणाला पाहून इन्स्पायर झालेलं आउटफिट आहे हे? रणवीर सिंग. दिस इज मानसी. मानसीचं मेकअप आय मीन हेअर चालू. मेकअप झाला. नाईस लुकिंग. मी आता असं दिसणार आहे. सो व्हिडिओच्या सुरुवातीला मी एका पोराला दाखवलेला, सर्वेश. मागच्या व्हिडिओमध्ये पण तोच फर्स्ट होता आणि आजच्या व्हिडिओमध्ये पण तोच फर्स्ट आहे. त्याचा मेकअप चालू होता. त्याचा आता एंड प्रोडक्ट जो आहे तो तुम्ही जेव्हा बघणार, ओ भाई आम्हाला दाखवतो. दिस इज सर्वेश. सर्वेश काय झालंय काय भाई, कडक. स्टायलिस्ट कोण? Who is your stylist? यशिका राधिका. Damn, they have worked very hard on your makeup as well as on your style. So तुझं शूट झालं? गुड. आता देवाकडे जाऊ. देवा कोणाला इन्स्पायर होऊन तुझं मेकअप झालेला आहे हा? इंटरनॅशनल मॉडल हिप्पी. हिप्पी. नाईस, यू लुक व्हेरी गुड. लुकिंग व्हेरी गुड. थोडासा वाईट पण दिसतो. ही माझी मेकअप आर्टिस्ट होती बाय द वे. दिशा राईट? दिशा इज लाईक हेड मेकअप आर्टिस्ट ओव्हर हिअर. हेअर चालू माझ्यापासून. ही एक स्टायलिस्ट आणि ही